यूज ऑफ कॉन्केव्ह लेन्सेस. कॉन्केव्ह लेन्सचे काय काय यूज आहेत ते आपण बघूया. फर्स्ट ए, मेडिकल इक्विपमेंट, स्कॅनर, CD प्लेयर. This instrument use laser light for proper working of this equipment. Concave lens are use. आता मेडिकलचे जे साहित्य असेल, स्कॅनर असेल किंवा CD प्लेयर असेल, यामध्ये लेझर लाईटचा वापर केला जातो. मग तो जो लेझर लाईट आहे हा प्रॉपरली वर्क करण्यासाठी त्या इक्विपमेंटला कॉन्केव्ह लेन्स वापरली जाते, जेणेकरून तो जो लाईट आहे तो इक्वली काय होईल, डिस्ट्रीब्यूट होईल किंवा स्प्रेड होईल. देन सेकंड, द पीप होल इन डोअर. दिस इज अ स्मॉल सेफ्टी डिव्हाइस विच हेल्प्स अस अ लार्ज एरिया आउटसाइड द डोअर. दिस युजेस वन ऑर मोर कॉन्केव्ह लेन्सेस. पीप होल इन डोअर, ज्याला आपण मराठीमध्ये दुर्बीण असं म्हणतो, जी फ्रंट डोअरला लावली जाते किंवा डोअर्सला लावली जाते. हे एक स्मॉल सेफ्टी डिव्हाइस आहे, ज्यामुळे आपण काय करू शकतो, लार्ज एरिया, बाहेरचा लार्ज एरिया बघू शकतो. मग आता या पीपहोलमध्ये जे डोअरला लावलं जातं त्यामध्ये एक किंवा एकपेक्षा अनेक कॉन्केव्ह लेन्सचा वापर केला जातो, जेणेकरून तो जो जास्त एरिया काय करेल, कव्हर करेल त्यासाठी. Then third one is spectacles. Concave lenses are used in spectacles to correct the nearsightedness. प्रिव्हियसली आपण डिफेक्टमध्ये बघितलं, नियर साईडनेस जर करेक्ट करायचं असेल तर कॉन्केव्ह लेन्सचा वापर स्पेक्टॅकल्समध्ये केला जातो, जेणेकरून आपण नियर साईडनेस डिफेक्ट काय करू शकतो, करेक्ट करू शकतो. देन डी, टॉर्च. Concave lens is used to spread widely the light produced by a small bulb inside a torch. टॉर्चमध्येही कॉन्केव्ह लेन्सचा वापर केला जातो. मग कशा प्रकारे, तर कॉन्केव्ह लेन्सचा जर वापर केला तर त्यामध्ये असलेला जो स्मॉल बल्ब आहे, त्या बल्बचा जो लाईट रेज आहे ते काय केले जातात, वाईडली स्प्रेड केले जाते बाय यूजिंग कॉन्केव्ह लेन्स. देन ई, camera, telescope and microscope. These instruments mainly use convex lenses to get good quality image. A concave lens is used in front of the eyepiece or inside it. कॅमेरा असेल, टेलिस्कोप असेल, त्याचप्रमाणे मायक्रोस्कोप असेल, यामध्ये जनरली कॉन्व्हेक्स लेन्सचा वापर केला जातो. का तर मग जर आपण त्या आयपीस असेल, त्या आयपीसच्या फ्रंटला किंवा त्यामध्ये आयपीसमध्ये जर कॉन्केव्ह लेन्सचा जर वापर केला तर त्या इमेजची जी क्वालिटी आहे ती काय होते, चांगली येते. गुड क्वालिटीसाठी कॉन्केव्ह लेन्सचा वापर केला जातो. अशा प्रकारे आपण कॉन्केव्ह लेन्सची यूजेस इथे आपण बघितले. यूज ऑफ कॉन्व्हेक्स लेन्सेस. कॉन्व्हेक्स लेन्सचे काय काय यूजेस आहेत ते आपण बघूया. प्रिव्हियस स्लाइडमध्ये आपण कॉन्केव्ह लेन्सची यूजेस बघितले. आता कॉन्व्हेक्स लेन्स. फर्स्ट, सिम्पल मायक्रोस्कोप. अ कॉन्व्हेक्स लेन्स विथ स्मॉल फोकल लेंथ प्रोड्यूस अ व्हर्च्युअल, इरेक्ट अँड बिगर इमेज ऑफ ॲन ऑब्जेक्ट ॲट शोन इन द फिगर. कॉन्व्हेक्स लेन्स जी आहे, जसे स्मॉल फोकल लेंथ असेल, ही व्हर्च्युअल, इरेक्ट आणि त्याचप्रमाणे बिगर साईजची इमेज काय करते, फॉर्म करते ऑब्जेक्टची. सच लेन्स इज कॉल्ड सिम्पल मायक्रोस्कोप. आणि अशाच लेन्सला काय म्हटलं जातं, सिम्पल मायक्रोस्कोप और मॅग्निफाईंग लेन्स. त्याला मॅग्निफाईंग लेन्स या नावानेही ओळखलं जातं. वन कॅन गेट 20 times लार्जर इमेज ऑफ ॲन ऑब्जेक्ट यूजिंग सच अ मायक्रोस्कोप. ह्या मायक्रोस्कोपचा जर आपण वापर केला तर त्या ऑब्जेक्टच्या 20 times लार्जर इमेज इथे आपल्याला दिसते. These are used for watch repair, testing precious gems and finding their defects. आता घड्याळ रिपेअर करण्यासाठी ह्या मायक्रोस्कोपचा वापर केला जातो. त्याचप्रमाणे जेम्स ज्या असतात त्या टेस्टिंग करण्यासाठी केला जातो आणि त्याचप्रमाणे डिफेक्ट फाइंड आउट करण्यासाठीही या सिम्पल मायक्रोस्कोपचा वापर केला जातो. आता इथे आपण ए ऑब्जेक्टमध्ये बघूया. ए डायग्राममध्ये ऑब्जेक्ट इज क्लोज टू द लेन्स. लेन्सच्या क्लोज जर ऑब्जेक्ट असेल तर
कशा प्रकारे इमेज फॉर्म होते तिथे पी क्यू हा काय आहे ऑब्जेक्ट, त्याची इमेज काय होते लार्ज फॉर्म होते विथ द हेल्प ऑफ मायक्रोस्कोप विच इज ग्रेटर लार्जर दॅन ऑब्जेक्ट. पी क्यू इज ऑब्जेक्ट अँड P1 Q1 इज द इमेज ऑफ दॅट ऑब्जेक्ट. देन सेकंड बी ऑब्जेक्ट इट ॲट फोकस. ऑब्जेक्ट जर फोकसवरती असेल तर अशा प्रकारे इथे त्यांनी रे डायग्राम दिलेली आहे. बी कंपाऊंड मायक्रोस्कोप. सिंपल मायक्रोस्कोप इज यूज्ड टू ऑब्झर्व small size object, but minute object like blood cells, cells of plants and animals, and minute living beings like bacteria cannot be magnified sufficiently by simple मायक्रोस्कोप. याआधी आपण बघितलं की सिम्पल मायक्रोस्कोपमध्ये कॉन्व्हेक्स लेन्सचा वापर केला जातो, जेणेकरून स्मॉल साईज ऑब्जेक्ट आपण सिम्पल मायक्रोस्कोपच्या साहाय्याने बघू शकतो. पण जे मायन्यूट ऑब्जेक्ट असतात विच इज नॉट विजिबल बाय नेक्ड आय, दॅट ऑब्जेक्ट लाईक ब्लड सेल, सेल ऑफ प्लांट्स, ॲनिमल्स, मायन्यूट लिव्हिंग बींग्स लाईक बॅक्टेरिया विच इज नॉट क्लिअरली सीन बाय नेक्ड आईज or cannot be magnified with the help of simple microscope. At that time, compound microscope is used. Compound microscopes are used to study this object. आणि अशा minute object study करण्यासाठी compound microscope चा वापर केला जातो. A compound microscope is made of two convex lenses. यामध्ये दोन convex lens चा वापर केला जातो. ऑब्जेक्टिव्ह अँड आयपीस. एकाचं नाव असतं ऑब्जेक्टिव्ह आणि दुसऱ्याचं आहे आयपीस. ह्या डायग्राममध्ये दिलेले हे कंपाऊंड मायक्रोस्कोपचं स्ट्रक्चर आहे. इथे जर आपण बघितलं दोन लेन्सेस वापरले आहे. फर्स्ट वनला नाव दिलं आहे ऑब्जेक्टिव्ह लेन्स अँड दिस इज आयपीस. द ऑब्जेक्टिव्ह हॅज स्मॉलर क्रॉस सेक्शन अँड स्मॉलर फोकल लेंथ. आयपीस हॅज बिगर cross section and its focal length is also larger than that of objective. इथे जर बघितलं आपण हा जो ऑब्जेक्टिव्ह लेन्स आहे ह्या ऑब्जेक्टिव्ह लेन्सची जो क्रॉस सेक्शन एरिया आहे हा काय असणार आहे स्मॉलर आणि फोकल लेंथ पण काय असते स्मॉलर. पण हा जो सेकंड लेन्स आहे आयपीस याचा क्रॉस सेक्शन एरिया काय असणार आहे बिगर आणि त्यामुळे फोकल लेंथ पण काय असणार आहे लार्जर. Higher magnification can be obtained by combined effect of two lenses. ह्या दोन्ही लेन्सेसचा कंबाईन इफेक्ट होऊन हायली मॅग्निफाईड इमेज काय होते आपल्याला दिसते. ॲज शोन इन द फिगर 7.17 द मॅग्निफिकेशन ऑकर्स इन 2 stages. डायग्राममध्ये जर बघितलं आपण तर मॅग्निफिकेशन आपल्याला किती वेळेस भेटतं 2 स्टेजेसमध्ये भेटतं. The image formed by first lens act as an object for second lens. The axes of both the lenses are along the same line. The lenses are fitted inside a metallic tube in such a way that the distance between can be changed. आता 7.17 डायग्राममध्ये जर आपण बघितलं ही कंपाऊंड मायक्रोस्कोपची डायग्राम आहे. त्या डायग्राममध्ये जर बघितलं आपण दोन्हीही ज्या लेन्स आहे त्याचं ॲक्सिस काय आहे सेम आहे आणि ह्या ज्या आहेत लेन्सेस ह्या एका मेटॅलिक ट्यूबमध्ये काय केले जातं फिक्स केले जातात जेणेकरून त्याचं डिस्टन्स काय करता येईल चेंज करता येईल. मग आता फर्स्ट ऑब्जेक्ट इथे प्लेस केलेला आहे. प्लेस केल्यानंतर त्याचे रेज कुठे इन्सिडेंट होणार आहे ऑब्जेक्टिव्ह लेन्समध्ये आणि ऑब्जेक्टिव्ह लेन्समध्ये गेल्यानंतर ते काय होणार आहे रिफ्रॅक्ट होणार आहे. रिफ्रॅक्ट होऊन एक इमेज फॉर्म होईल आणि पुन्हा त्या इमेजमधनं रे काय होतील इन्सिडेंट होतील आयपीसवरती आणि फायनल दोघांचे टोटल कंबाईन इफेक्ट म्हणून आपल्याला हायली मॅग्निफिकेशन इमेज काय होणार आहे ऑब्टेन होणार आहे जी आपल्याला इथे ह्या ऑब्जेक्टपेक्षा कितीतरी पटीने काय दिसते लार्ज दिसते. देन थर्ड वन इज टेलिस्कोप. टेलिस्कोप इज यूज टू सी अ डिस्टंट ऑब्जेक्ट क्लिअरली इन देअर मॅग्निफाईड फॉर्म. दूरवरती असलेले जे ऑब्जेक्ट आहे ते बघण्यासाठी हायली मॅग्निफिकेशन फॉर्ममध्ये बघण्यासाठी टेलिस्कोपचा वापर करतात. द टेलिस्कोप यूज टू ऑब्झर्व astronomical sources like the star,
and planets are called the astronomical telescope. Telescope are of two type. जर आपण बघितलं, हा जो टेलिस्कोप आहे याचा वापर ॲस्ट्रॉनॉमिकल सोर्सेस बघण्यासाठी केला जातो, म्हणजेच काय स्टार्स असेल, प्लॅनेट असेल. त्याचप्रमाणे वेगवेगळे जे सेलेस्टियल बॉडीज वगैरे असतात ते बघण्यासाठी, इन शॉर्ट प्लॅनेट्समध्ये काय काय घडतं हे सर्व कशाच्याद्वारे बघितलं जातं, टेलिस्कोपच्याद्वारे, पोझिशन्स. म्हणून याला काय म्हटलं जातं, ॲस्ट्रॉनॉमिकल टेलिस्कोप. टेलिस्कोप हे दोन टाईपचे असतात. फर्स्ट वन इज रिफ्रॅक्टिंग टेलिस्कोप. In this telescope, lenses are used, and second one is a reflecting telescope. In this telescope, one mirror and lenses are used. In both of these, the image formed by the objective act as object for eyepiece, which forms the final image. Objective lens has large diameter and large focal length, because of which maximum amount of light coming from the distinct object can be collected. इथे पण आपण बघितलं तर जसं कंपाऊंड मायक्रोस्कोपमध्ये दोन लेन्सेसचा वापर केला जातो, तसंच इथेही काय केलं आहे, दोन लेन्सेसचा वापर केला आहे. इथे ही आहे ऑब्जेक्टिव्ह लेन्स. ह्या ऑब्जेक्टिव्ह लेन्सचा क्रॉस सेक्शन एरिया जो आहे किंवा त्याचे डायमीटर जी आहे ती काय असते, लार्ज असते. त्यामुळे फोकल लेंथ पण काय असणार आहे, लार्ज एरिया डायमीटर असल्यामुळे मॅक्झिमम अमाऊंटमध्ये जे लाईट इन्सिडेंट होणार आहे ते कलेक्ट केले जातील. त्यामुळे देन ऑन द अदर हँड द साईज ऑफ द आयपीस इज स्मॉलर अँड इट्स फोकल लेंथ इज ऑल्सो लेस. Both the lenses are fitted inside a metallic tube in such a way that the distance between them can be changed. The principal axes of both the lenses are along the same straight line, generally using the same objective, but different eyepieces, different magnification can be obtained. When we see this diagram 7.18, refracting telescope, at that time we observe that two lenses are used. First one is objective lens and second one is eyepiece. The diameter of objective lens is larger and also focal length is also larger. Because of this, maximum amount of light which is coming from distinct object is maximum and collected over objective lens. When this ray incident on objective lens, image is formed, and the image form at that image send the incident ray to a eyepiece. Eyepiece collect these rays and refract. After refracting, the magnified image is formed. These two lenses are fitted in such a way that both lenses use same axis, and in metallic tube both the lenses are fitted. इथे जर आपण बघितलं तर डिफरंट आयपीस इथे यूज केले तर त्याचे डिफरंट काय होईल, मॅग्निफिकेशन असलेले इमेजेस इथे फॉर्म होतील. देन फोर्थ uses D, optical instrument. Convex lenses are used in various other optical instruments like camera, projector, spectrograph, etc. ऑप्टिकल इन्स्ट्रुमेंटमध्येही कॉन्व्हेक्स लेन्सचा वापर केला जातो. जसं आपण बघितलं की आय डिफेक्ट दूर करण्यासाठीही कॉन्व्हेक्स लेन्सचा वापर केला जातो. त्याचप्रमाणे कॅमेरामध्ये, प्रोजेक्टरमध्ये आणि स्पेक्ट्रोग्राफमध्येही कॉन्व्हेक्स लेन्सचा वापर केला जातो. देन spectacles. Convex lens are used in spectacles for correcting farsightedness. जे सांगितले सेम ॲज इट इज फिफ्थ पॉईंट, स्पेक्टॅकल्समध्येही कॉन्व्हेक्स लेन्सचा वापर केला जातो फॉर करेक्टिंग द फार साइडनेस. ट्राय दिस. फर्स्ट क्वेश्चन, टेक अ बर्निंग stick in your hand and rotate it fast along a circle. जर आपण अगरबत्ती पेटवली आणि ती हातामध्ये पकडून सर्क्युलर फॉर्ममध्ये रोटेट केली तर काय दिसतं,
जेव्हा आपण ती फास्टली रोटेट करतो तेव्हा आपल्याला सर्क्युलर फॉर्ममध्ये लाईट दिसतं किंवा लाईट हा सर्क्युलर मॅनरमध्ये बर्न होतो आहे हे आपल्याला ऑब्झर्व होतं. In second question, draw a cage on one side of the cardboard and a bird on other side. तुम्हाला एक पेपर घ्यायचा आहे, ड्रॉइंग पेपर. त्याच्या एका साईडला पिंजरा काढायचा आहे केज आणि दुसऱ्या साईडला एक पक्षी काढायचा आहे. हँग द कार्डबोर्ड विथ द हेल्प ऑफ थ्रेड. तो कार्डबोर्ड काय करणार आहे, हँग करणार आहे. ट्विस्ट द थ्रेड अँड लिव्ह इट. त्याला त्या कार्डबोर्डला काय करायचं आहे, ट्विस्ट करायचं आहे, हलवायचं आहे आणि त्याला काय करायचं आहे, सोडून द्यायचं आहे. व्हॉट डू यू सी अँड वाय. जेव्हा तो ट्विस्ट होईल, तुम्ही ट्विस्ट केल्यानंतर त्याला सोडून दिल्यानंतर तुम्हाला काय दिसतं आणि का दिसतं. जर आपण बघितलं तर जेव्हा तो आपण कार्डबोर्ड ट्विस्ट करतो त्यावेळेस आपल्याला तो पक्षी त्या पिंजऱ्यात आहे असं व्हिजिबल होतं. मग हे कशामुळे होतं तर त्या कन्सेप्टला म्हणतात पर्सिस्टंट ऑफ व्हिजन. मग पर्सिस्टंट ऑफ व्हिजन म्हणजे काय ते आपण बघूया. Persistence of vision. We see an object because the eye lens create its image on retina. आपण एखादा ऑब्जेक्ट बघू शकतो का तर मग आपल्या ह्युमन आयमधली जी लेन्स आहे ती लेन्स काय करते, रेटिनावरती इमेज फॉर्म करते. द इमेज इज ऑन रेटिना ॲज लॉंग ॲज द ऑब्जेक्ट इज इन फ्रंट ऑफ अस. जोपर्यंत आपल्यासमोर ऑब्जेक्ट आहे तोपर्यंत ती जी इमेज आहे आपल्या रेटिनावरती असते. द इमेज डिसअपियर ॲज सून ॲज द ऑब्जेक्ट इज टेकन अवे. जेव्हा तो ऑब्जेक्ट आपल्या डोळ्यांसमोरून दूरवरती जातो तेव्हा ती इमेज काय होते, रिमूव्ह होऊन जाते. हाऊएव्हर दिस इज नॉट इन्स्टंटेनियस अँड द इमेज रिमेन इम्प्रिंटेड ऑन युअर रेटिना for 1/16th of a second after the object is removed. मग तो ऑब्जेक्ट तुमच्या डोळ्यांच्या समोरून जर रिमूव्ह केला तर इन्स्टंटली रिमूव्ह होत आहे का, नाही. ती रिमूव्ह होण्यासाठी किंवा ती जी इमेज आहे जी फॉर्म झालेली आहे ती इमेज आपल्या रेटिनावरती 1/16 सेकंड काय होते, मूव्ह केल्यानंतर तशीच राहते. द सेन्सेशन ऑन रेटिना परसिस्ट फॉर अ व्हाईल. थोड्या काळासाठी ती तिथेच परसिस्ट केली जाते आणि म्हणून त्यालाच काय म्हणतात, दिस इज कॉल्ड पर्सिस्टन्स ऑफ व्हिजन. म्हणूनच ती जी कन्सेप्ट आहे त्या कन्सेप्टला पर्सिस्टन्स ऑफ व्हिजन या नावाने ओळखलं जातं. व्हॉट एक्झाम्पल इन डे टू डे लाईफ कॅन यू थिंक अबाउट दिस. मग अशा प्रकारचे कोणकोणते एक्झाम्पल तुम्ही सांगू शकतात. जसं आपण कार्डबोर्डचं बघितलं, एका साईडला आपण केज काढलं आहे आणि सेकंड साईडला बर्ड काढलं आहे. जेव्हा तुम्ही ट्विस्ट करतात तेव्हा तुम्हाला तो पक्षी पिंजऱ्यामध्ये असताना दिसतो का तर मग ट्विस्ट होते त्यामुळे ती पहिली जी इमेज आहे केजची असेल किंवा बर्डची असेल ती तुमच्या रेटिनावरती 1/16 सेकंडसाठी काय होते, स्टोअर असते. त्यामुळे तो बर्ड तुम्हाला त्या केजमध्ये दिसतो. अशा प्रकारचे अनेक एक्झाम्पल आपण डे टू डे लाईफमध्ये बघतो. Can you tell how do we perceive different color. आता वेगवेगळे जे कलर आहेत ते कशा प्रकारे आपण आयडेंटिफाय करू शकतो हे आपण बघूया. द रेटिना इन आवर आईज इज मेड अप ऑफ मेनी लाईट सेन्सिटिव्ह सेल. आपले रेटिना जे आहे आईजची ती अनेक सेन्सिटिव्ह सेल्सने बनलेली असते. दिस सेल्स आर शेप्ड लाईक रॉड अँड लाईक अ कोन. मग त्यामध्येही काही ज्या सेल्स असतात त्या रॉड लाईक असतात आणि काही कोन लाईक असतात. द रॉड लाईक सेल्स रिस्पॉन्ड टू द इंटेन्सिटी ऑफ लाईट अँड गिव इन्फॉर्मेशन अबाउट द ब्राईटनेस ऑर डिमनेस ऑफ द ऑब्जेक्ट टू द ब्रेन. मग त्यापैकी रॉड लाईक ज्या सेल्स असतात त्या काय करतात, त्या लाईटची इंटेन्सिटी काय आहे ते, तो जो लाईट आहे तो ब्राईट आहे की डीम आहे ही इन्फॉर्मेशन ब्रेनला देण्याचं काम करत असतात. द कोनिकल सेल्स रिस्पॉन्ड टू द कलर अँड गिव इन्फॉर्मेशन अबाउट द कलर ऑफ ऑब्जेक्ट टू द ब्रेन. आणि कोनिकल सेल काय करतात, कोणत्या कलरचा तो लाईट आहे हे आयडेंटिफाय करतात आणि त्या कलरची इन्फॉर्मेशन ब्रेनकडे पोचवण्याचं काम करतात.
Brain processes all the information received and we see the actual image of the object. अशा प्रकारे रॉड लाईक सेल्स काय करतात, त्या लाईटची इंटेन्सिटी ची इन्फॉर्मेशन ब्रेनला दिली जाते आणि त्याचप्रमाणे तो कलर कोणता आहे याची इन्फॉर्मेशन कोनिकल सेल ब्रेनला देतं. ब्रेन काय करतं, त्या इन्फॉर्मेशनवरती प्रोसेस करतं, ती इन्फॉर्मेशन रिसीव करून आणि ॲक्च्युअल इमेज आपण बघू शकतो. Rod-like cells respond to the faint light also, but conical cell do not. रॉड-लाईक सेल्स ज्या असतात त्या फेंट लाईटला रिस्पॉन्ड करू शकतात, पण कोनिकल सेल फेंट लाईटला रिस्पॉन्ड करू शकत नाही. दस वी प्रिसिव्ह कलर्स ओनली इन ब्राईट लाईट. आपण फक्त जे ब्राईट लाईट आहे हे काय करू शकतो, प्रिसिव्ह करू शकतो. The conical cell can respond differently to red, green and blue colors. जसं आपण बघितलं रॉड लाईक फेंट लाईटलाही काय करू शकतात, आयडेंटिफाय करू शकतात. तसंच फेंट लाईट कोनिकल सेल्स जे आहे हे फक्त वेगवेगळ्या प्रकारचे रेड, ग्रीन आणि ब्ल्यू असे डार्क शेड जे असतात ते आयडेंटिफाय करण्याचं काम करत असतात. When red color falls on eye, the cells responding to the red light get excited more than those responding to the other color and we get the sensation of red light. जेव्हा रेड लाईट डोळ्यांवरती पडतो तेव्हा ते सेल्स काय होतात, एक्साइट होतात, जास्त एक्साइट होतात कम्पेअर टू अदर कलर आणि त्यामुळे रेड लाईटचं सेन्सेशन आपल्याला लवकर होतं ॲज कम्पेअर टू अदर कलरपेक्षा. सम पीपल लॅक कोनिकल सेल रिस्पॉन्डिंग टू सर्टन कलर. काही लोकांना कोनिकल सेल्स रिस्पॉन्ड करत नाही, त्यामुळे ते सर्टन कलर ओळखू शकत नाही. दिस पर्सन कॅनॉट रिकग्नाइज दोज कलर ऑर कॅनॉट डिस्टिंग्विश बिटवीन डिफरंट कलर. आणि अशा प्रकारचे जे लोक असतात ज्यांच्या कोनिकल सेल रिस्पॉन्ड करत नाही ते काही कलर रिकग्नाइज ओळखू शकत नाही किंवा कलरमधला बदल त्यांना लक्षात येत नाही. दिस पर्सन आर सेड टू बी कलर ब्लाइंड. आणि अशा व्यक्तींना कलर ब्लाइंड म्हटलं जातं, जेणेकरून ते कलर काय करू शकत नाही, ओळखू शकत नाही. अपार्ट फ्रॉम not being able to distinguish between different color, their eyesight is normal. जरीही त्यांनी ते कलर ओळखू शकले नाही तरीही त्यांची आयसाईट जी असते ती काय असते, नॉर्मल असते.